नमस्कार, मी जानवी पतंगे. सहज सोपी चित्रे काढण्याच्या आपल्या क्लासमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण वर्तुळ, त्रिकोण, लयदार रेषा, चौकोन यांच्यापासून एक निसर्गचित्र तयार करणार आहोत आणि ते कलर करणार आहोत. तर मग आता आपण सर्वप्रथम आपल्या पेपरला आपण आउटलाईन करून घेतली आहे चारी बाजूने आणि आता सुरू करूया.
अशा प्रकारे आपलं चित्र पूर्ण झालेलं आहे. तर मग आता इथेच थांबूया. पुढच्या वेळेस नवीन कलाकृती घेऊन येऊया.